नमस्कार, ओवी रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज मदर्स डे आहे आणि त्याचप्रमाणे आपली एक कॉन्टेस्ट देखील चालू होती, म्हणून आज आपल्याशी संवाद साधते आहे। सगळ्यात आधी ज्या गृहिणी माझा आजचा हा व्हिडिओ बघत आहेत त्यांना सगळ्यांना मदर्स डेच्या खूप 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 शुभेच्छा। काही दिवसांपूर्वी आपण एक कॉन्टेस्ट अनाउन्स केली होती। या आठवड्यात ही कॉन्टेस्ट झाली, ज्याद्वारे आपण ओवी रेसिपीच्या एका टॉप फॅनला एक छान आकर्षक भेटवस्तू देणार आहोत। तर सध्या आपल्या ज्या सिरीज चालू आहेत त्यात आपल्या एकूण 5 सिरीज आहेत। पहिली म्हणजे केक वर्कशॉप, ज्याद्वारे आपण अगदी बेसिक पासून ॲडव्हान्स प्रीमियम सर्व केक जे आहेत त्या सिरीजमध्ये कव्हर करतो आहे। केकच्या सिरीजमध्ये आपण स्पॉन्ज मेकिंग पासून आयसिंग कशी करायची, वेगवेगळ्या फ्लेवरचे केक कसे बनवायचे हे सगळे टॉपिक कव्हर करत आहोत। त्यानंतर दुसरी जी सिरीज चालू आहे ती म्हणजे पिझ्झा मेकिंग। यात सुद्धा आपण अगदी पिझ्झा बेस कसा बनवायचा यापासून अगदी सर्व प्रकारचे पिझ्झाचे प्रकार कव्हर करणार आहोत। त्यानंतर तिसरी जी सिरीज आपली चालू आहे ती म्हणजे आईस्क्रीम मेकिंग। त्यात सुद्धा आपण अशा प्रकारचे आईस्क्रीम बेस बघितलेले आहेत, ज्या आईस्क्रीम बेसपासून आपण असंख्य प्रकारचे आईस्क्रीम घरी बनवू शकाल। त्यात आपण फालुदा, मँगो मस्तानी, लस्सी हे सर्व प्रकार कव्हर केलेले आहेत। त्याचप्रमाणे आपण चालू केली होती आपली बिस्किट मेकिंग सिरीज। त्यात सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट, नानखटाई सर्व प्रकार कव्हर करणार आहोत। त्यानंतरची जी सिरीज चालू होती ती म्हणजे कमर्शियल रेसिपीज। कमर्शियल रेसिपीज चालू करायचा उद्देश हा होता की त्याद्वारे महिलांनी घर बसल्या आपला काहीतरी व्यवसाय चालू करावा, प्रत्येक गृहिणी स्वयंपूर्ण व्हावी ह्या उद्देशाने कमर्शियल रेसिपीची सिरीज चालू केली होती, ज्याद्वारे आपल्याला अगदी कमीत कमी इन्व्हेस्टमेंटद्वारे कुठले व्यवसाय करता येतील, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंटचे कुठले व्यवसाय करता येतील, ज्याद्वारे आपल्याला पैसा कमावता येईल, असे सर्व सेशन्स आपले चालू होते। आणि हेतू कुठेतरी साध्य देखील झाला। बऱ्याचशा महिलांनी केक, पिझ्झा याद्वारे त्याची विक्री करायला सुरुवात केली, त्याद्वारे पैसा कमवायला सुरुवात केली। या सगळ्या सिरीज अगदी यशस्वीपणे चालू आहेत, त्यामागे कारण एकच आहे, ते म्हणजे तुम्ही सगळ्यांनी केलेल्या कमेंट्स आणि त्याचबरोबर तुम्ही सगळ्यांनी दिलेला भरभरून पाठिंबा, तुम्ही दिलेला प्रतिसाद। त्या प्रतिसादामुळेच या सगळ्या सिरीज ज्या आहेत त्या अगदी यशस्वीपणे चालू आहेत आणि याद्वारे मी अजूनही नवीन नवीन अशा सिरीज आपल्यासाठी नक्कीच घेऊन येईल, ज्याद्वारे तुम्हाला नक्कीच त्या सिरीजचा खूप फायदा होईल। तुम्ही सगळेजण इतक्या छान छान कमेंट्स करता की त्या कमेंट्समुळे आम्ही अजून मोटिवेट होतो नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी। त्याचमुळे मागच्या आठवड्यात आपण कॉन्टेस्ट घेतली होती, ज्याद्वारे ओवी रेसिपीचा जो टॉप फॅन असेल, जो कमेंट करेल आणि लवकरात लवकर कमेंट करेल, त्याला आपण आकर्षक भेटवस्तू देणार होतो। पण एवढ्या सगळ्या कमेंट्स आल्या की त्यातून नक्की लकी विनर कोण निवडावा हा मोठा प्रश्न होता। त्यामुळे आम्ही जे कायम व्हिडिओला कमेंट करतात असे काही टॉप फॅन्स जे आहेत त्यांची एक लिस्ट बनवली आणि त्यातून लकी ड्रॉद्वारे एक लकी विनर निवडला आणि त्याला आम्ही छान भेटवस्तू देणार आहोत। आणि ह्या सर्व टोटल कमेंट्समधून आम्ही एक जो लकी विनर निवडलेली आहे त्यांचं नाव आहे रुपाली शिंदे। तर त्यांना आम्ही ह्या आठवड्याचे लकी विनर घोषित करतो आहे आणि त्यांना आम्ही लवकरच कॉन्टॅक्ट करू, त्यांना त्यांची आकर्षक भेटवस्तू जी आहे ती घरपोच मिळेल। पुढचं कॉन्टेस्ट देखील आपण लवकरच घेणार आहोत, अजूनसुद्धा वेगवेगळे कॉन्टेस्ट आपण अरेंज करणार आहोत। त्यामुळे कमेंट करत राहा। कमेंट केल्याने काय होतं, आम्हाला देखील छान मोटिवेशन मिळतं आणि त्याच्यामुळे आम्ही अजून नवनवीन तुमच्यासाठी सिरीज घेऊन येत राहू। आणि तुमच्याच कमेंट्समुळे आम्ही फ्री नोट्स देत आहोत प्रत्येक त्या ओवी रेसिपीच्या सबस्क्रायबरला आणि त्याद्वारे संपूर्ण जी रेसिपी आहे ती नोट्सच्या फॉर्मॅटमध्ये PDF फॉर्मॅटमध्ये आपल्याला मिळते आहे आणि त्याद्वारे ती आपल्याला लाईफ टाईम आपल्याकडे राहणार आहे। त्यामुळे तुम्ही फक्त नोट्स रेफर करून सुद्धा अगदी छान रेसिपीज बनवू शकाल। आणि नवीन कॉन्टेस्ट येऊपर्यंत पण कमेंट करत राहा, तुमच्या कमेंटने आम्ही खरंच मोटिवेट होतो। एक काल परवासुद्धा एक कमेंट आली, 72 वर्षांच्या आजी होत्या आणि त्यांनी कमेंट केली की ओवी रेसिपी चॅनलमुळे मी वयाच्या 72व्या वर्षी केक करायला शिकलेले आहे। मला असं वाटतं की मी केक करायला शिकवलं याहीपेक्षा वयाच्या 72व्या वर्षी तुम्ही केक करण्यासाठी
तयार झाला, तुमची शिकण्याची तयारी होते, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ज्या कमेंट्स येत असतात की तुमच्या चॅनलमुळे मी आज स्वयंपूर्ण झाले आहे किंवा मी माझा बिझनेस चालू केलेला आहे. सकाळी उठले की इतके काही सबस्क्रायबर आता फॅमिली मेंबरसारखे झाले आहेत की गुड मॉर्निंगपासूनचे मेसेजेस चालू होतात. काही एखाद्या दिवशी व्हिडिओ अपलोड केला नाही की काही सबस्क्रायबर जे आहेत त्यांचे लगेच मेसेज येतात की आज व्हिडिओ अपलोड का नाही केला. तर इतकं सगळं तुमच्याशी अटॅचमेंट झालेली आहे आणि ती अटॅचमेंट फक्त तुमच्या कमेंट्समुळे झालेली आहे. त्यामुळे कमेंट्स नक्की करत राहा. अशाच नवनवीन सिरीज, अशाच नवनवीन स्पर्धा आणि असेच वेगवेगळे पदार्थ आपण शिकत राहणारच आहोत. त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे ज्या ज्या नवीन नवीन सिरीज, जे जे नवीन नवीन पदार्थ येतील त्याचं ऑटोमॅटिक नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि हे केक, पिझ्झा जे वर्कशॉप आहेत किंवा आपलं जे चॅनल आहे, ज्यांना कुकिंगविषयी आवड आहे असे आपले रिलेटिव्स, फ्रेंड्स, फॅमिली यांच्यासोबत नक्की शेअर करत जा. त्यांनाही याचा निश्चितच फायदा होईल. परत एकदा सगळ्यांना मदर्स डेच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर त्याच्या शेजारी असलेलं बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.